या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। मुंबई गोवा हायवेची एक लेन गणपतीच्या आधी सुरू होतली असा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांनी बऱ्याच वेळा सांगितलं हा। या कामात ते स्वतः लक्ष घालतात। सध्या त्याच्या पाहणी दौरो सुरू आहे। शनिवारी हा दौरो सुरू असताना पेणच्या जवळ एका हॉटेलाकडे ही एसटी बंद पडली। त्याच्यामुळे रस्त्यावर 2 ते 2.5 तास ट्रॅफिक जाम झाला। काय केल्या ही वाहतूक कोंडी सुटाना। एसटी जाग्यावरच बंद पडल्यामुळे दोन्ही बाजूकडचे लेन वरसून गाडी पुढे जात नव्हते। ह्या ट्रॅफिकात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या गाड्यांचो ताफो अडकलो। शेवटी मंत्री रवींद्र चव्हाण स्वतः रस्त्यावर उतरले। जैसर एसटी बंद पडली होती थैपर्यंत चलत गेले। एसटी क्रेनच्या मदतीने बाजूक करण्यात दिला। मग 2 तासांनी हा ट्रॅफिक सुटला। कुणकेश्वर मंदिरात जाता सात तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे। कुणकेश्वर देवस्थानच्या वतीने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला। कोकणची दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरात वस्त्रसंहिता म्हणजेच ड्रेस कोड लागू करण्यात आला। तसेच या नियमांमुळे कुणीही दर्शनापासून वंचित राहता कामा नये ह्याच्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या। कुणकेश्वर मंदिरात श्रावणी सोमवारी भाविकांची गर्दी होता। त्याचप्रमाणे श्रावणी सोमवार निमित्त भक्तांका सुलभ दर्शन घेऊ गावागाव्या म्हणून देवस्थान ट्रस्टच्या वतीने योग्यता नियोजन करण्यात आला। कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे वस्त्रसंहिता लागू करण्यात येत आहे। यासाठी भाविकांना एक विनम्र आव्हान आम्ही करत आहोत की येणाऱ्या भाविकांनी देवस्थानला सहकार्य करून वस्त्रसंहिताचे पालन करावे, जेणेकरून देवस्थान प्रशासनाला योग्य ते प्रशासन करता भाग पडेल। तसे वस्त्रसंहितेचा भाग बघितला तर येणाऱ्या भाविकांनी फाटलेल्या जीन्स किंवा उत्तेजक कपडे असे कुठलेही परिधान करून येऊ नये, जेणेकरून आपली हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे। आणि येणाऱ्या भाविकांनी आपल्या हिंदू धर्माचं पालन करून आपल्या मंदिराचे एक भाविक आणि पवित्र राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे। जेणेकरून कुठल्याही भाविकाला येताना जर हा निर्णय माहीत नसेल त्या निमित्त देवस्थान ट्रस्टतर्फे त्याची सुविधा देण्यात येणार आहे। त्यासाठी देवस्थानकडून पंचा, त्यानंतर उपरणं, शाल असे साहित्य तिथे ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकाला कुठल्याही दर्शनाशिवाय मागे जाता येऊ नये। तरी देवस्थानतर्फे आवाहन करण्यात येत आहे की या निर्णयाचा प्रत्येक भाविकाने अंमलबजावणी करावी, जेणेकरून देवस्थान प्रशासनाला सहकार्य होईल। झणझणीत मसाल्यांसाठी एक सावंतवाडीचो ऐतिहासिक राजवाडो, मोती तलाव आणि नरेंद्र डोंगर जसो फेमस हा, तशी सावंतवाडीची चितार आळीची लाकडी खेळणी फेमस असत। गणपती जवळ येत असल्यामुळे चितार आळीत मातीयेक बांधली जाणारी लाकडी फळा आणि पाट बघूक गावतात। ही फळा पूर्वीच्या काळी कशी केली जायची, आता त्याच्यात काय बदल झालो हे ऐकाया 70 वर्षांच्या प्रकाश चितारी आजोबांकडसून। ह्या प्रकाश चितारी आजोबा
त्यांचा वय जवळपास आता 70 वर्षांचा असा, मात्र तरीसुद्धा ते सुंदरपैकी ही डिझाईन तयार करत असत. या डिझाईनला नेमक्या काय म्हणतात आणि ते या व्यवसायात कधीपासून येईल याची माहिती आजोबांकडसूनच घेऊया. आजोबा, तुम्ही आता जर करतात तर ते काय नेमक्या म्हणतात, ते काय नाव आहे? हे कार्विंग पार्ट असत ते लग्नात वजीव म्हणून देतात. हां काय त्यांना ते 2 पाट फळांचं सट माटी वगैरे असे त्यांना दिवचे लागतात नवीन लग्न झाल्यानंतर. हां काय आणि हे पाटांका जरा मागणी खूप असा हां काय त्याच्यामुळे की ना हेच आमचं काम असतं सीझन. हां नंतर इतर टायमाला लाकडी फळांचं किंवा पालखी किंवा दोरफाळा वगैरे देवाचे तरंगा वगैरे तेरावंगाचं असतात तेही करतो, हेही करतो. सर्व कुठचं नाही असं नाही, काम करायचं असं आहे. आता माका सांगा, हे जे तुम्ही पाटाक जा लाकूड वापरता ता कसला वापरला जाता? लाकूड फणसाचा, शिवण किंवा आंब्याचा किंवा सागवानी हे असे 3 लाकडं आम्ही वापरतो. त्याच्यात लाकूड टिकाव म्हणजे जास्त म्हणजे फणसी टिकाव येतात जास्त. आणि मग ते 2 नंबर म्हणजे तुमचा सागवान 1 नंबर आणि त्याच्यानंतर 3 नंबर म्हणजे शिवण. आंब्याचा जास्त टिकाव येणार नाही. येणार नाही. आता ह्या जा लाकूड आता कसला असा तुम्ही जा पाटाक वापर? ह्या आता पाटाक वापरलं तर आम्ही फणशी वापरलं, फणशी. आणि दुसरा असा तो शिवण असा ती त्या बाजूला असा म्हणजे हो जो आपल्याक दिसता तो शिवणा बरोबर? तो शिवण. हां बरं. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा सुरू केलेलात काम, म्हणजे तुम्ही आता किती वर्षाचे होतात तेव्हा तुम्ही या व्यवसाय दिला? 14 वय होतं माझा, 14 वर्ष. त्यावेळीपासून वडिलांचा बघून शिकले आम्ही. वडिलांनी काय आमका हात लावून शिकवक नाही, बसारे वगैरे म्हणून नाही, आम्ही वडिलांचा बघून शिकलो. आणि काही आम्ही क्लास वगैरे घेऊ जाऊ नाही. त्याच्यामुळे आमची कला आमच्याचकडे राहिली, म्हणजे पिढ्यानपिढ्या तुमचं हे काम सुरू राहिलं असं. त्याच्यामुळे आम्ही काही गेलो तरी काय सोडणं नाही, आपलं काम तर आपण असा स्वतःच्याच पायार असो, आम्ही लोकांच्या पायार नाही. म्हणून आमका ह्या मान असा जरा. पण तुम्ही ह्या डिझाईनला काहीतरी म्हणतात असं तुम्ही मागे बोलताना एकदा सांगितला होतात. कार्विंग हे आता आम्ही केला तर कार्विंग काम केला ह्या. त्याच्यावर आम्ही नक्षी काम आता करतो. नक्षी आणि कार्विंग एकच. काय आता कार्विंगची पाट पालखी असतं देवाची, ते सुद्धा आम्ही करून देतो. नाही असं नाही, कुठची पालखी असून करून देतो आम्ही. आता तुम्ही जी हत्यारं वापरतात या कार्विंग करूच्यासाठी, तर त्या हत्यारांचं नाव काय असा आणि ते काय म्हणतात? कांशीचे आम्ही हे बनवलेले असतात. काय हत्यारं म्हणजे खूप असतात ती, त्याच्यात ते आम्ही हे ठेवणं नाही, कारण का महाग असतात ती, आणि आम्ही स्वतः करून घेतो. म्हणजे ही जी आता असं ती तुम्ही करून घेतलेली आहे, कंपनीचे नाही. आमका जे होय ना ते मिळणार नाही, मग आम्ही ते जुने कांशी वगैरे असतात ना ते आम्ही ह्या करून घेतो आणि दवडांकडून करून घेतो. जा आमका कसा व्हाया काय व्हाया तर आम्ही करून घेतो. आता हे काय म्हणतात ह्या जो तुम्ही हत्यार वापरतात? हे लाकडी हातोडं. हां, लाकडी हातोडं. आणि त्या कसला ते लाकूड कसला वापरतो? चिंचेचा लाकूड. चिंचेचा मजबूत येतात. हां, चिंचेचा लाकूड घट असतं, बाकी इतर लाकूड घट नसतं, म्हणून चिंचेचा बनवून घ्यायचा असतं इतक्यात. अजून एक असं म्हटलं जातं की म्हणजे चिताराळी ह्या नाव पडण्यामागे सुद्धा काहीतरी एक कथा असा, तर ती काय आहे? ते म्हणजे ह्याका चित्राळी नाव पडूचं कारण म्हणजे आमचं तसा नाव की ना शिरोडकर. आमचं गाव बोरीशिरोडा. त्यावेळी आजोबा पणजोबा बोरीशिरोडा गोवा ते आमका माहीत नाही. त्याच्यामुळे की ना ह्या आम्ही बारीक चित्रा वगैरे दशावतारी वगैरे काढू, त्याच्यामुळे खेमराज वगैरे होते ना त्यांच्यानी आमका चितारी म्हणून नाव ठेवलं. आणि त्याच्यामुळे ही चिताराळी नाव पडलं. चिताराळी फेमस चिताराळी असा ह्याच्यामुळे चितारी. तसा नाव आमचा शिरोडकर असं असतं. पहिल्यांदा बघा म्हणजे हातान वाटतं ही सगळी लाकडी खेळणी तयार होत होती, मग ती कसा काम केलं जायचं? आता त्यावेळी मशीन वगैरे काय नाही, एक सांगडो असता, 2 बाजूक 2 ह्या असतात, ते का खेळ्यान ठोकून जाम करतो आणि एका हातान दोरी ओढतो आणि एका हातान हत्यार, आणि एका हातानंच ते लाक वगैरे चढवायची पद्धत असते. ती आताच्या लोकांका कोणाला नाही जमणार. आता ते फक्त मशीन असली का मशनीरच करतात, पण हाताने एका हाताने करतात ना तर करणं ना कोण.
ती सवय त्यांना आता विसरली आणि आता पुढच्या पिढीत सुद्धा होचा नाहीत असं असं. पण त्याच्यात काय अशी वेगळेपण होता त्याचा, ते टिकाऊ होती का, ते जास्त काय येत का नाही नाही, मशीनपेक्षा? मशीनपेक्षा आता काय सोप्या काम झालं. मशीन म्हणजे आता सोप्या काम, हातीन म्हणजे खूप त्रास. म्हणजे एका हातानं ओढायचं आणि एका हातानं दोन्ही पाय ठेवायचं त्याच्यावर आणि काम करायचं. म्हणजे पण ती वस्तू एकच येतात, वेगवेगळी नाही. पण हात चालवायच्या ह्याच्यावर असं हत्यार जो आम्ही हत्यार फिरायचो ना तसा राऊंड व्हायचं, राऊंड जसं सेफ देऊ तसं एका सेफ देऊ घेतात असं. मशीन म्हणजे कसं स्पीडली फिरत राहतं आणि ह्या आमचा हातीन म्हणजे कसं ज्यावेळी आमका एकदम स्लोमध्ये करू तर हातीन करू घेतात असं आहे. ते काय आता मशीन काय सगळं आता मशीन कार्विंगची सुद्धा इलीच आहेत. पण त्या कार्विंगात आणि ह्या कार्विंगात जमीन आसमानचं फरक. लोक म्हणतात कार्विंग मशीन इली पण त्या ह्या नाही असं असतं. हे तिथं हातीन काम करतात ना आणि त्या मशनीच्या कामात खूप जमीन आसमानचं फरक असतं. आता काही लोक मशनीवरून घेऊन गेले पण नाही हो, चितारी तुम्ही हातान जर करतात ना तर ह्याच्यात सर येणार नाही असं असतं. हे कोणाक कळणार नाही ना. तो फास्टमध्ये करून देता, तुमच्याकडे 15-15 दिवस लागतात, तो आमका एका दिवसात देता, मग थंयसूनच घेऊन जाय तुम्ही हे आम्ही म्हणतो त्यांना. मग नंतर त्यांना कळतं अरे देवा ओगीत आम्ही फास्टमध्ये आणलं मग असं म्हणतात ते. पण हे वज देऊची जी परंपरा तुम्ही पहिल्यांदा म्हटलात की वज दिली जाता, ते वज काय परंपरा असा ही नाही? ती गोव्यातली लोकांची पद्धत असते. आपल्याकडे नाही, कोकणात नाही. आता ही कोकणात चालू झाली आता. सगळं साईड दिवचो लागला. हां, सगळं काय श्रीमंत असं तो कबाट देता, काही खोट देता, काय ती गोव्यातली पद्धत असते असं असं. पण ही जी आता पाट असत जे तुमका त्या वजसाठी दिवची असत त्याची किंमत जास्त असता का नेहमीच्या पाटांपेक्षा? हो, नेहमीच्या पाटांपेक्षा ह्या पाटाची घेतलं ना तर 6,000 रुपये जोडी. शिवणीचे असतात ते 5,000 रुपये जोडी. आंब्याचे असतात ते 1,200 रुपये जोडी असे असतात. त्याच्यात ते लाकडात फरक असतात. हां, ही पॉलिश वस्तू, पॉलिश काम, कलर काम नाही, हे असं चालतं. आणि काय कलर वापरले जातात बघा, तर त्यावेळी म्हणजे तुम्ही आता जेव्हा काम करत होता तर साल काय होता साधारण असताना आणि तेव्हा कसले कलर वापरले जायचे? ते आता जे कलर येतात की ना ते सगळे रेडीमेड कलर येतात. आणि पूर्वी जे आम्ही जे आता हे फळा वगैरे आता तुमका शायनिंग दिसता फक्त फळांचं. पण ते आम्ही जो हातीन करी की ना घोटून वगैरे बळू घासून पातळीवर तो गोळसारखं करतो, त्याच्यानंतर रंग हातीन करायचं. त्या रंगाक आणि ह्या रंगाक जमीन आसमानचं फरक असतं. आणि ती फळं वेगळी दिसतात आणि ही फळं वेगळी. आता का मशनी आणि त्यावेळी हातानंच आम्ही शेडिंग करू. आताचे लोक हातानं करून नाही. आता त्यांना सोप्या व्हाया झाला, पटपट करून शेडिंग मारून देतात. आणि हातात जर करतात ना अजूनही कोणी तो चॅलेंज मारून दे, पैज मारून दे, आम्ही हातान पुढ्यात तुमका करून दाखवतो असं. फळासुद्धा तुम्ही नारळसुद्धा घेतलं तरी पाण्याचं सुद्धा नारळ मोठं करून देतो. पण बाकीच्यांका करून देऊ सांगा नाही करून देऊचे. म्हणजे ते हातान केला जायचं तुम्ही आम्ही. पण ते कलर कसले होते तुम्ही तेव्हा वापरित आणि त्या साल काय होता? ते कलर म्हणजे बाहेरचे कलर हे होते त्यावेळी, आता इंडियन झाले. पण ते कलरात आणि ह्या कलरात खूप फरक. ते त्यांचं वेगळा आणि आमचा वेगळा. आत्ता जरी कोणी सांगितलं आमका ह्या नको तर टचूट मारलेलो कलर फळा नको आमका, हातान केलेलं बळू घातलेलं आणि त्यावेळी काय रंगवून वगैरे झालं सुकलं का आम्ही कांबळ्यान घासू. म्हणजे काय होतं? शायनिंग येतात. शायनिंग रंग घसटणार नाही पण तो प्रमाण खूप असता. किती घालू गयो डिंक, म्हणजे डिंक म्हणतात कळायचा नाही, गम जो घालतो ना किती घालू गयो काय घालू गयो तो प्रमाणात घालतो. आणि उलनच्या फडक्याने आम्ही ते फुसायचं मग शायनिंग. आताच्या बायकांका काम नको, रेडीमेड. बरोबर. त्यात आता कालपासून आमचा विषय आता का नशिबात नाही. जे आमचे आई वगैरे काय केल्याने तर आमच्या डोळ्यात आता पाणी येतं. काय आठवणी होते ते खूप आजीच्या आमच्या आईच्या आणि आजीच्या काळातले अजून आमका ते आता हे पाठ किंवा आता पोपटाचे तो किंवा लाल पाठ पोपटाचे वगैरे झाले तर त्यावेळी आता हे टचूट मारतात. पूर्वी कसं आम्ही पाठ घेऊन निकारी घालून ठेव आणि ते का ती लाख चढव पाटांका लाख चढव लाखाक ते केळीचं दंडारो पानाचं दंडारो आणि लय म्हणून मिळतात ते त्याच्यानं की ना तापवून झाल्यानंतर ह्या करू त्या पाटाक की ना आयुष्यभर भय नाही.
हे पाटाचं काही हे नाही, त्या पाटाचं आयुष्यभर भय नाही असं असायला. आता ते कोण काम करणार नाही, ते बायकाच करी काम. लाक वगैरे ओढूचा वगैरे आगीत ठेवून तो पाट असं ठेवून आग इतळली का तर पातळ ओढायचं. कलर नाही, लाक म्हणून असतात ते, लाक. हे आता लॅकर म्हणतात, पण लाक वेगळी असतात, चकते असतात ती. बाजारातून बाजारात मिळत ती मिळत. आता काय होते त्यावेळी काय 60 रुपये 70 रुपये किलो होती. आता 2000 रुपये किलो, आता 2000 रुपये किलो असं असं. पण त्यावेळीची जी लाकडी खेळणी होती बघा, त्याची किमती काय होते पहिली तुम्ही सुरुवातीक एकदम विकत त्यावेळी? आम्ही 79मध्ये 69मध्ये आमचे ज्यावेळी वडील वगैरे काम करीत त्यावेळी आम्ही लहान, त्यावेळी 27 फळांचं सट 12 रुपये 10 रुपये असं सट होतो. आता त्याच फळांचं सेटचं रेट आता 1500-2000 रुपये झाले असं. त्यावेळीचं एका किंमत नव्हते. एक आता आंबवगड घेतलं तर 1 रुपयाक देऊ आम्ही. आता तोच आंबवगड घेतल्यात का तुमका तो 200 रुपये आताच्या ह्याच्यात आणि त्या वेळेत. पण त्या कलराक आणि ह्या कलराक जमीन आसमानचं फरक. ती आता ज्यावेळी आम्ही करू कांबळ्यानं वगैरे घासू, त्या फळात ताकद खूप होती. आत्ताच्या फळांत काय ताकद नाही, म्हणजे किती दिवसात कधी खराब होत काय होत. आणि त्यावेळी आम्ही कसं आता ते ह्या घालतात चिंचुके, त्यावेळी आम्ही चिंचुके आणू, त्यावेळी फातरी ते फोडू आणि त्याच्यानंतर ते आम्ही भिजत घालू, त्याच्यानंतर वाटून घेऊन त्याच्यानंतर खळ करू. आणि जे प्रत्येक फळं असतात त्यांना लांबी वगैरे भरणा किंवा खळ वगैरे लावून सुकवणं, त्याच्यानंतर शेडीचं हातकिना शॅडूचं हातकिना 5 वेळा मारायचो. आता हे शॅडू 2च वेळा मारतात आणि फळं रंगून झाले, बाजारात गेले असं असतं. आजाचा कारखातीत वगैरे लागला तर आमका आता आठवण येतं किती त्रास करीत काय करीत. पण त्या त्रास केलेल्या आणि तेवढी स्वस्तही होती, तेवढा काही वाटेना. आता 1000 रुपये सट दिलो तरी बाजारात गेले का ते 1000 रुपये एक लहान पिशवी भरून येतात असं असं. ते काय ह्यात नाही सगळं. पण आता ह्या लाकडी खेळण्यांका पूर्वीसारखीच मागणी असा काय किंवा या सगळ्या वस्तूंका मागणी काय कमी नाही, मागणी कसा. पण ते आता इकडे अशी तुमका फळात दिसणार नाही, पण आता कोण करूकच बघणार नाही ना, आता करूकच बघणार नाही. पूर्वी कशी होती, लहान दुकानं असले तरी की ना सगळी तऱ्हेची फळात, जांभळापासून द्राक्षापासून तेंडलीपासून वालसुद्धा काय ते आता काही करतात कोण. वाल यांका माहीतच नसतं, ते भाजी खाऊक माहीत असतं वालीची, बरोबर. यांका काय वाल म्हणजे बारीक वाल माहीत असतं, मग पेंडी येतात ती यांका काय आता माहिती असतं वाल माहीत. पण फळांच्या सेटमध्ये 60 फळांचं सेट असतात, त्याच्यात सगळी प्रकारची काय भाजीपासून की ना सगळं, नारळ फोडल्यापासूनचं सगळं, नारळाची वळीपासून सब असं असतं. आता थोडक्यात बरेच बदल झाले. आता बदल सगळा, आता काय अर्थच नाही त्याच्यात, रेडीमेड सगळं. तर हे होते प्रकाश चितारी आजोबा आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सुरुवाती हातान सगळा तयार केला जायचा आणि त्यावेळी कष्ट भरपूर होते. मात्र मशिनरी इल्यामुळे बराच काम सोप्या जरी झाला असला तरी फरक मात्र त्यांना नक्कीच जाणवता आणि जुन्या आठवणींमुळे त्यांच्या डोळ्यात पाणी इलेल्या आपल्या बघूक गावता. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होत आला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी, माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका, सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन,
सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणा नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना यूट्यूब चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय आसा. मगे वाट कसली बघतासात. या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजूक, युनियन बँकेजवळ सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. कुडाच्या माणगावात नांचनच्या चित्रशाळेत सध्या गणपती बनवण्याचं काम सुरू आहे. ही चित्रशाळा जवळपास 150 वर्षांची आहे. विशेष म्हणजे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींच्या जन्मस्थानात ह्याच शाळेतलो गणपती पूजलो जातो. आमची शाळा म्हणजे पूर्वीपासून आम्ही आमका वडिलांकडून सांगल्यान ती आम्ही आपली करीत गेलो. गणपती त्यांच्या झाल्या ही परंपरा मोडताने काय कायम कायम आपली चालूच ठेवची असं आमका त्यांच्यानी मार्गदर्शन केला. त्याप्रमाणे आम्ही आपलं चालूच ठेवलो. सो काय लोकांकडे बसून काय देतीत घेऊक सांगल्यानी काय त्याची काय किंमत करू नका. गणपतीची कधी किंमत करताना म्हणा त्यांच्याने आमका सांगल्याने ते काय ती पाठार काय ते घ्या आणि तुम्ही आपली ती परंपरा तुमची आपली चालू ठेवा असं त्यांच्याने आमका सांगल्याने. जवळजवळ 150 वर्षाचं जवळजवळ 150-200 वर्षा होईतली असा आमका तरी वाटता. पूर्वंपार शाळा चालू असाही आणि आपली त्यांच्याने आपला सेवा मनाने ही शाळा आपली चालू ठेवा म्हणून त्यांच्याने सांगल्याने आमका. ही आख्यायिका असं म्हणजे ज्यावेळी आम्ही ही शाळा चालू केली त्यावेळी टेंबे स्वामींचं जवळजवळ जन्म झालेलोच. पण त्या जन्माच्या पूर्वीपासून जवळजवळ त्या जन्मस्थानात तो गणपती पूजतोच असा आमका या माहिती असा. आणि त्यांच्यानी आमच्यापासून इथून शाळेतून गणपती नेलेलो काय पूजू हे इतक्या फक्त आमका माहिती. आणि पूर्वजांनी आमका सांगल्याने ही जी प्रथा असा त्यांची जरी तुम्ही शाळा बंद केल्यात तरी हे टेंबे स्वामींचो गणपती असा तो त्यांचो कायमस्वरूपी देव होय. काय तुम्ही असाच पर्याय तो देत राहा होयसा. मग ते काय मोबदलो देव अगर न देव काय पण तो गणपती मात्र एक गणपती त्यांचो आणि पुजारी येतील त्यांचो योग गणपती. 2 गणपती तुम्ही शाळा जरी कमी केल्यात गणपती कमी केल्यात तरी त्यांच्या आधी करून देऊ होय असं आमका त्यांच्यानी सांगले. हो ते पूर्वज आमका पूर्वीचे जे गणपती करीत त्यांच्याने आमका सांगून गेले की टेंबे स्वामींची शाळा असा म्हणाले. ती शाळा तुम्ही आपली चालू ठेवा. टेंबे स्वामी हेसर येऊन गेले त्यांच्याने आपली तुमका चालू करून दिली शाळा. त्यांच्यानी गणपती अजून गणपती पूजू गेलो सा त्याच्यामुळे आमका त्यांचं वरद असता असा. त्याच्यामुळे ही चालू ठेवा तुमका कमी काय पडायचा नाही असं त्यांच्याने आमका सांगले. आमका सगळे आमचे पुतणे असत वारशी असत त्यांचे मुलाबाळा असत ती आमका करतात. आम्ही कधी नोकरदार हैसर आमका घालून परवडणार नाही. कारण पूर्वजांनीच आमका सांगलेला असा की ते देव म्हणान त्यांना द्या ते काय देतील त्याच्यामुळे आता आमका नोकरवर घालून त्यांना मजुरी देऊ आमका परवडणार नाही. म्हणून आम्ही जे असत ते गणपती आणि रीत ही चालू ठेवतो. परवडण्याचा आमका काय प्रश्नच नाही. पण आमका ही रूढी आम्ही पण गणपतीची रूढी परंपरा असल्यामुळे ती आमका चालू ठेवची लागतात. त्याच्यामुळे आम्ही माती कितीची हाडली काय हाडली रंग कितीचो हाडलो ह्या आम्ही विचार करणं नाही. कारण आमका ही परंपरा असा ती चालूच ठेवची आहे. त्याच्यामुळे आमका नफा तोट्याचो आम्ही कधी विचार करणं नाही. पूर्वीचो काळ आवडता आमका कशासाठी तर आमचे जवळजवळ नाही म्हटले तरी जुने गणपती असल्यामुळे ते रानात गणपती नेत आणि ते कसे ती पाळणा बनत पाळण्यात तो पाठ बरोबर बसत गणपती बसत
आणि ते पाळणं डोलारी म्हणजे डोली असतात त्याप्रमाणे खांदे लावून गणपती नेत. ह्या आम्ही बघितलेला असा काय आणि त्या सत्य असा. आणि काय लोक मच्छा वाटेन डोकीवरून घेऊन जायत, कोण असे हातात धरून घेऊन जायत. अशा प्रकारचं ते जड असल्यामुळे ते थोडंसं म्हणजे रिस्की होतात हा काम, पण त्या देवाच्या दयेने त्या होऊन जाय. ज्या काळी एकत्र कुटुंब असल्यामुळे एकत्र कुटुंबात जो गणपती हाडीत ना तो उत्साहात साजरा करीत. कारण त्या गणपतीसाठी जे उपहार बनयत जात पूर्वी ते एकत्र सगळे अगदी सगळी मुला बाळा सगळी एकत्र असल्यामुळे तो जो काळ होतो तो एकदम चांगला होतो. आणि आता काय झाला, आता कॉम्पिटिशन झाला की माझं डेकोरेशन बरा, गणपतीकडे लक्षच नसता, काय डेकोरेशनावर लक्ष देता. आणि आता ती नवीन पिढी असल्यामुळे तो डेकोरेशनकडे जास्त वळसा. गणपती ही आता म्हणजे गणपती ही देवमूर्ती ही पूर्वीच्या लोकात पूर्वीची जशी होती जी भक्ती होती पूर्वीची तशी आता काय दिसणार नाही. कारण काय डेकोरेशनमुळे लोक डेकोरेशनकडे वळले. आता मूर्तीकडे जास्तीत जास्त म्हणजे त्यांची भावना जी मूर्तीकडे होती, श्रद्धा होती, ती थोडीशी कमी होत चाललेली आहे असं माका वाटतं. श्रावण महिनो सुरू झालेलो आसान देवळातली उत्सवय सुरू झालेत. श्रावणी शनिवाराक नरेंद्र वैल्या मारुतीच्या दर्शनाक बरेच लोक येतात. अभिषेक आरती महाप्रसादासकट हनुमंताची भक्तिभावान पूजा भक्तांना नरेंद्र डोंगर हनुमान मंदिरकडे दरवर्षी आणि नेहमीच दर शनिवारी सुद्धा प्रसाद असतो, महाप्रसाद. आणि हा श्रावणी शनिवार असलं का भक्तगण भरपूर होतं. त्याचप्रमाणे सगळ्यांचा म्हणजे जेवणाचा कार्यक्रम, इतर काय काय देवकार्य, ब्राह्मण भोजन हे नेहमीच होता. त्याचप्रमाणे अनेक भाविक हे हैसर दर्शना घेतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि आम्ही नेहमी त्यांची चांगल्या प्रकारे म्हणजे संपूर्ण आमचे भक्तगण आहात ते सगळेजण तुमची चांगल्या प्रकारे सोय करतो. असले अडीअडचणी असले तर मारुती रायाकडे सगळ्यांनी सांगण्या केल्या का त्यांच्या मनासारखी सगळी कामं होतात. अशीच लोकांची सेवा जाऊन दे, चांगला यश येऊन दे, भरभराट होऊन दे. वेंगुर्ल्यात मागच्या शनिवारी मरणाचे मासे गावले. रापण मासेमारी करताना ही मासळी गावली. ह्याच्यात बांगडे, पापलेटा, मोरी, काट्याचे मासे गावलेत. वेंगुर्ल्यातल्या बागायत किनाऱ्यावर ही दृश्य बघूक गावली.
अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलाच. परत भेटूया पुढच्या इतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव